मंडळी, आज आपण बनवणार आहोत उपवासाचे दही वडे आणि त्यासाठी जे साहित्य लागतं ते आपण एकदा पाहून घेऊयात। 3 उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत, त्याचे आपण सालं देखील काढून घेतलेली आहेत। पाव किलो आपण वरीच्या तांदळाचं पीठ मिक्सरला बारीक दळून घेतलेलं आहे, ज्याला आपण भगर देखील म्हणतो। तसंच मित्रांनो, या तांदळाच्या पिठाच्या बदली तुम्ही शिंगाड्याचं पीठ जरी घेतलं तरी देखील चालतं, कारण ते उपवासाला चालतं। 1 चमचा हिरव्या तिखट मिरचीचा आपण ठेचा तयार करून घेतलेला आहे। पाव चमचा खायचा सोडा, 2 चमचे साबुदाणा पीठ, गरजेनुसार आपण दह्याचा वापर करणार आहोत। चवीनुसार आपण पिठी साखर घ्यायची आहे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा लिंबू, चवीनुसार उपवासाचा सैंधव मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरं पावडर आणि गरजेनुसार पाणी घ्यायचं आहे। चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या पुढच्या कृतीला। तर मित्रांनो, आता आपण या प्लेटमध्ये जे बटाटे घेतलेले आहेत ते बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत। छान असे त्याला रगडून ते बारीक असे करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे आपला हा बटाटा आहे तो स्मॅश करून झालेला आहे आणि सर्व बटाटा आता आपल्याला अशा प्रकारे प्लेटच्या मधोमध आणून घ्यायचा आहे। आता या बटाट्यावरती आपण जिरा पावडर टाकून घेऊ, मिरचीचा आपण ठेचा टाकून घेऊयात, चवीपुरतं आपण यामध्ये मीठ टाकून घेऊयात। साबुदाण्याचं पीठ टाकून घेऊयात। तर मित्रांनो, साबुदाण्याच्या पिठाचा वापर जो आहे तो आपलं हे जे सर्व मिश्रण आहे ते छान असं बाइंडिंग होण्यासाठी आपण करत आहोत। आता या बटाट्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेऊयात आणि यावरती आपण 2-4 थेंब लिंबाचे पिळून घेऊयात। आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित कालवून घेऊयात, छान असं त्याला आपण आता एकजीव करून घेऊयात। तर अशा प्रकारे हा जो गोळा आहे तो गोळा आपण आता तयार करून घेतलेला आहे। हे जे मिश्रण आहे ते छान असं आपण मिक्स सुद्धा करून घेतलेलं आहे। तर आता हे जे सर्व मिश्रण आहे या मिश्रणाचे आपण छोटेसे गोळे तयार करून घेऊयात। तर मित्रांनो, सणासुदीचे दिवस असल्यामुळे आमच्या चाळीमध्ये देखील भरपूर सारे लहान पाहुणे मंडळी आलेले आहेत, तर त्यांचा थोडासा किलबिल चालू आहे। तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडाफार आवाज देखील येऊ शकतो, तर तो प्लीज इग्नोर करा। तर अशा प्रकारे आपण छोटेसे गोळे तयार करून घेऊयात। तर अशा प्रकारे आपले हे सर्व वडे त्यांचे गोळे तयार करून आपण घेतलेले आहेत। तर आता आपण वळूयात आपल्या पुढच्या कृतीकडे। तर आता आपण या बाउलमध्ये वरीचं पीठ टाकून घेऊयात। तर हे जे वरीचं पीठ असतं मित्रांनो, त्याला आपण भगरचं पीठ देखील म्हणतो। आता हे जे पीठ आहे ते आम्ही घरीच मिक्सरमध्ये छान असं दळून घेतलेलं आहे। थोडंसं आपण यामध्ये साबुदाण्याचं पीठ टाकून घेऊयात, थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात। तर आता आपण हे जे मिश्रण तयार करतोय मित्रांनो, हे वड्यांच्या वरती जे कोटिंग असतं ते कोटिंग तयार करून घेण्यासाठी करत आहोत। आता या पिठामध्ये आपण थोडीशी नावाला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे वरचं जे कवच असतं त्याला छान असं स्ट्रक्चर येईल। आता हे सर्व जे पीठ आहे ते आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत। आणि मित्रांनो, थोडंसं आपण यामध्ये जिरा पावडर देखील टाकून घेणार आहोत,
तर थोडीशी जिरा पावडर आपण ऑलरेडी बटाट्यामध्ये देखील टाकली होती, परंतु आपण याच्यामध्ये थोडीशी स्वादासाठी जिरा पावडर टाकून घ्यायची आहे. आता आपण हे सर्व पीठ जे आहे ते थोडं थोडं पाणी टाकून कालवून घेऊयात आणि मस्तपैकी त्याला एक मीडियम थिकनेसवरती घेऊन यायचं आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे जे पीठ आहे त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ते साधारण एवढं आपल्याला पीठ जे आहे ते पातळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाट्याचे जे वडे आहेत त्यांना हे पीठ चिकटलं पाहिजे. तर मित्रांनो, आता हे जे वडे आहेत ते आपण या तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर आता हे जे तेल आहे ते तापायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आपण हे जे आपण पीठ कालवून घेतलेलं आहे त्यामध्ये थोडासा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि हे जे पीठ आहे ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर नेहमी आपण लक्षात ठेवा, सोडा जो असतो तो जेव्हा आपण हे जे वडे तळायला घेऊ त्याच्या 2 ते 3 मिनटं आधीच टाकून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतं त्याच्यातला जो गॅस जमा असतो तो गॅस उडून जातो. तर आता आपलं तेलसुद्धा छानपैकी तापलेलं आहे. तर अशा प्रकारे हे जे बटाटे आहेत ते आपण या पिठामध्ये डीप करून तेलामध्ये अशा प्रकारे सोडून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण आणखीन देखील वडे यामध्ये सोडून घेऊयात. तर आता हे जे वडे आहेत मित्रांनो त्यांना आपण पलटी करून घेऊया. ते खालच्या साईडने व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तर आता यातले जे 2 वडे आपण सुरुवातीला टाकले होते ते आपले तयार झालेले आहेत. त्यांना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मित्रांनो, अशा प्रकारे हे बाकीचे सुद्धा 3 वडे आमचे मस्तपैकी गोल्डन फ्राय छान असे डार्क ब्राऊन झालेले आहेत. तर त्यांना आपण कढईतनं काढून घेऊयात. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही बाकीचे सुद्धा वडे फ्राय करून घेतो, छान असे तळून घेतो. त्यानंतर आपण ही डिश सर्व करून पाहूयात. तर मित्रांनो, आता ही बटाटे वड्याची डिश सर्व करण्यापूर्वी आपल्याला महत्त्वाचं जे लागणार आहे ते दही, जेणेकरून आपण ही जी डिश आहे ती छान अशी गार्निशिंग करू शकू. तर हे दही जे आहे ते छान असं स्मूथ होईपर्यंत आपल्याला चांगलं फेटून देखील घ्यायचं आहे. आणि आता दह्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकून घेऊया. तर साखर जी आहे ती तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकून घेऊ शकता. तर आता आपलं जे दही आहे ते छान असं स्मूथपैकी आपण फेटून घेतलेलं आहे. तर आता आपण बटाटा वड्याची डिश सर्व करून घेऊयात. तर आता आपण हे जे बटाटे वडे आहेत ते या डिशमध्ये सर्व करून घेत आहोत. तर सर्वात पहिले आपल्याला हे बटाटे वडे या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आता आपण या वड्यावरती मस्तपैकी स्मूथ असं दही टाकून घेऊयात. तर मस्तपैकी या दह्याने आपण हे जे वडे आहेत ते कव्हरअप करून घेतलेले आहेत. आणि मित्रांनो, यावरती आपण जी चटणी टाकणार आहोत, आम्ही ही उपवासाची चटणी बनवली होती, पुदिन्याची चटणी आहे मित्रांनो, ती आपण या वड्यावरती टाकून घेतलेली आहे. आणि त्यासोबतच आम्ही मस्तपैकी खोबरा आणि शेंगदाण्याची उपवासाची चटणी तयार करून घेतलेली आहे. तर तीसुद्धा आपण या वड्यावरती टाकून घेऊयात. आता या वड्यांवरती आपण मस्तपैकी उपवासाची मिरची पावडर टाकून घेणार आहोत. तर ही जी मिरची पावडर आहे मित्रांनो, ती आपली मिरच्यांचीच डंकामधून दळून आणलेली मिरची पावडर आहे. तर ती उपवासाला चालते, जेणेकरून आपल्या दहीवड्याला छान असं स्पायसीनेस येईल. आणि या डिशवरती आपण पुदिन्याचं पान लावून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आजची आपली ही दहीवड्याची उपवासाची दहीवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. किती सुंदर दिसते दहीवड्याची रेसिपी तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, यातला एक जो वडा आहे तो आपण आता कापून पाहूयात. तर मित्रांनो, आता हा जो दहीवडा आहे तुम्ही टेस्ट करून पाहतो आणि तुम्हाला कसं झालं आहे ते देखील सांगतो.
हा हा, उत्कृष्ट झालेला आहे मित्रांनो. अगदी चविष्ट सॉफ्ट असा हा आजचा दहीवडा झालेला आहे. तर मित्रांनो, ह्याची जी टेस्ट आहे ती मला तर फारच आवडली. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की ट्राय करून पहा. कशी होते ते मला नक्की सांगा. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.